विद्यार्थी मित्रांनो, काल आपण 5वे युनिट संपवलं. आज आपण 6व्या युनिटचा अभ्यास करणार आहोत. 6व्या युनिटचं टायटल आहे भारतीय समाजाचे स्वरूप आणि याच्यातला पहिला भाग म्हणजे भारतीय सामाजिक रचना आणि त्यांचं स्वरूप. तुम्हाला माहिती आहे की भारतीय समाजाची जी काही रचना आहे ती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. इथे विविध धर्माचे, जातीचे, प्रादेशिकतेचे, भाषिकतेचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. भारतीय सामाजिक रचनेचा जो काही मूळ आधार आहे तो मात्र जातीव्यवस्था आहे. स्वातंत्र्यापूर्वीची ही व्यवस्था वेगळी होती. स्वातंत्र्यानंतर मात्र याच्यात आमूलाग्र बदल आपल्याला झालेला दिसून येतो. स्वातंत्र्यापूर्वीची जी काही व्यवस्था होती ती कशी होती? अस्पृश्यता मानणारी होती. व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारी होती. पण मात्र स्वातंत्र्यानंतर आधुनिक विचारशैली भारतीय जनतेने आत्मसात केली आणि या व्यवस्थेत खूप मोठा असा बदल घडून आला. तर भारतीय सामाजिक रचना जाती, धर्म, भाषा, सांप्रदायिकता, उत्तर भारत, दक्षिण भारत, शहरी, ग्रामीण आणि दर्जा यानुसार आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भारतीय समाजाचं जे स्वरूप आहे ते विविधतेने नटलेलं असं आहे. या भारतीय सामाजिक रचनेमध्ये विषमता आहे, पण या विषमतेत आपल्याला काय दिसून येते? समानता दिसून येते. भारत हा देश शांतताप्रिय असणारा देश आहे. लोकशाही तत्वाने चालणारा हा देश आहे. इथे प्रत्येकाला जीवन जगताना मात्र समान अधिकार आहे. अधिकाराच्या गोष्टी आपण आधीच्या युनिटमध्ये बऱ्यापैकी अभ्यासलेल्या आहेत. तर भारतीय समाजाच्या स्वरूपाचा विचार करताना इथे प्राचीनता आहे, व्यापकता आहे, विविधता आहे. जेव्हा आपण प्राचीनता म्हणतो तेव्हा आध्यात्मिकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. आध्यात्मिकतेकडे भारतीय समाजाचे जे काही प्राचीन काळापासून खूप मोठ्या प्रमाणावर आकर्षण दिसून येतं. इथे तत्त्वचिंतक, आत्मा, परमात्मा या विषयीच्या सूक्ष्म विवेचन आपल्याला या ठिकाणी आढळतं. जेव्हा आपण आध्यात्मिकता म्हणतो त्यावेळेस आत्मा, परमात्मा या संदर्भातलं सूक्ष्म असं विवेचन आपल्याला इथे आढळतं. भौतिक संपन्नता इथे आहे, पण जीवन व्यतीत करत असताना भौतिक संपन्नता हा विषय या ठिकाणी गौण असा मानला जातो. हजारो वर्षाची परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीला लाभलेली आहे. इथे समाजव्यवस्था म्हटल्यानंतर जेव्हा आपण प्राचीनता म्हणतो, आत्मा परमात्मा बरोबरच भूतदया ही खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येते. जिव्हाळा, आत्मीयता, परस्पर सहकार्य या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या भारतीय समाजाच्या जीवनाची उभारणी असणाऱ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. तर एकंदरीत प्राचीन असेल, व्यापक असेल, विविधतेच्या दृष्टिकोनातून असं आपल्याला भारतीय समाजाचं स्वरूप दिसून येतं. 5000 वर्षापूर्वीची परंपरा, संस्कृती आपल्याला लाभलेली दिसून येते. असं हे वैशिष्ट्यपूर्ण भारतीय समाजाचं स्वरूप आहे. मग या भारतीय समाजाच्या स्वरूपावर जी काही रचना आहे त्या रचनेच्या संदर्भातलं जात, वर्ग, कुटुंब, धर्म यांचे आंतरसंबंध कसे आहेत हा दुसरा भाग या 6व्या युनिटचा आहे. मग रचनेमधील आंतरसंबंध कोणकोणते? जेव्हा जात आणि आंतरसंबंध, तुम्हाला माहिती आहे की मनुष्याच्या आचारविचारांवर प्रभुत्व गाजवणारी महत्त्वाचा सामाजिक स्तर आहे तो म्हणजे जातीचा प्रभाव. आजही जातीचा प्रभाव आपल्याला कमी झालेला दिसून येत नाही. पण आंतरसंबंधांचा विचार जर केला तर जाती असतील, उपजाती असतील, रोटी व्यवहार, बेटीवर या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. पण जे काही आंतरिक संबंध आहेत ते कसे आहेत? सौहार्दपूर्ण असे आहेत. म्हणजे निश्चितच चांगल्या अशा प्रकारचे संबंध आहेत. मग ते जातीमधले असतील, उपजातीमधले असतील. आजही आपण जातीच्या भिंती तितक्याशा ओलांडत नाही, पण संबंध मात्र निश्चितच चांगले आहेत. वर्ग, इथे क्लासचा विचार करत असताना मात्र त्यातले आंतरसंबंध हे थोडे वेगळे अशा स्वरूपाचे आहेत. उच्च, मध्यम आणि कनिष्ठ असे वर्ग आपल्याला भारतीय समाजामध्ये दिसून येतो. आता यातही आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या दर्जाचा विचार मात्र केला जात असतो. या दर्जानुसार सामाजिक प्रतिष्ठा असते.
व्यवसाय, शिक्षण आणि आर्थिक बाजू सारख्या असलेल्या व्यक्तींचा एक वर्ग बनत जातो. मग त्याच्यामुळे समाजामध्ये असे अनेक वर्ग निर्माण झालेले आहेत. तर भारतीय समाजामध्ये उच्च वर्ग, उच्च मध्यम वर्ग, निम्न मध्यम वर्ग, दारिद्र्य रेषेखालील वर्ग असे वर्ग दिसून येतात. सर्वच भारतीय समाजामध्ये ही वर्ग रचना आपल्याला दिसून येते आणि यांच्यातील जे काही आंतरसंबंध आहेत ते नुसार वर्गानुसारच आहेत. मग वर्गामध्ये या आंतरसंबंधांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. तर साधारणपणे उच्च वर्गातील समाजाशीच अधिक आंतरसंबंध विकसित करतो. म्हणजे या ठिकाणी वर्गाचा विचार करत असताना तो विविधता या ठिकाणी दिसून येते. मग ती विविधता वर्गाच्या बाबतीत कशी? तर व्यावसायिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, त्याच्यानंतर उच्च, मध्यम, कनिष्ठ, दारिद्र्य अशा वर्गानुसार मग यांचे जे आंतरिक संबंध आहेत ते कसे आहेत? विकसित होणारे आहेत. पण त्या वर्गाच्या दृष्टिकोनातून ते विकसित होणारे आहेत. म्हणजे हे आंतरसंबंध देखील विकासाला पोषक असे असणारे आहेत आणि याच्यात देखील आपल्याला खूप विविधता दिसून येते. त्याच्यानंतर कुटुंब. कोणत्याही बालकाचं सामाजिकीकरण हे प्रथम कुटुंबातच दिसून येतं. कुठल्याही बालकाची आई ही काय असते? प्रथम गुरु असते. व्यक्ती आणि समाज यांच्या जीवनात अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडणारी संस्था म्हणजे काय आहे? कुटुंब आहे. कुटुंबाचे जे काही आंतरसंबंध आहेत ते कसे असतात? सलोख्याचे असतात, जिव्हाळ्याचे असतात. एकत्र कुटुंब व्यवस्था भारतीय समाजामध्ये दिसून येते. विभक्त कुटुंब व्यवस्था आपल्याला भारतीय समाजामध्ये दिसून येते. दोन प्रकारची कुटुंब व्यवस्था आपल्याला दिसून येते. पण यांच्या आंतरसंबंधांचा विचार करता ते कसे आहेत? जिव्हाळ्याचे आहेत, सलोख्याचे आहेत. व्यक्तीच्या विकासाला पोषक असणारे हे आंतरसंबंध आपल्याला दिसून येतात. व्यक्तीच्या लहानपणापासूनच त्याचं जैविक कार्य, मानसिक कार्य, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य, नैतिक कार्य, कुटुंबाचे प्रमुख कार्य, जबाबदारी समजली जाते. या सगळ्या गोष्टी कुठे शिकायला मिळतात माणसाला? कुटुंबातच शिकायला मिळतात. कुटुंबातूनच बालकाचा विकास होण्याला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. शाळा हे समग्र जीवन आहे, परंतु त्याचबरोबर कुटुंब हे देखील काय आहे? सामाजिकीकरण करणारं पहिली व्यवस्था आहे. त्याच्यामुळे इथले आंतरसंबंध देखील कसे आहेत? खूप अशा चांगल्या प्रकारचे दिसून येतात. आणि भारतीय समाजाप्रमाणे कुटुंब व्यवस्था व त्यांच्यातील जे काही आंतरसंबंध जे आहेत ते संपूर्ण जगापुढे एक उत्तम उदाहरण म्हणून आहे. त्याच्यानंतरचं धर्म आणि आंतरसंबंध. भारत हे जगातील सर्व प्रमुख धर्मांचं माहेर आहे असं म्हटलं जातं. इथे विविध धर्माचे लोक निश्चितच गुण्यागोविंदाने राहतात, कारण भारत हा एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणून भारतीय राज्यघटना कुठल्याही धर्माचा पुरस्कार करत नाही. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही धर्माला विरोध करत नाही. त्याच्यामुळे प्रादेशिकतेमधील विविधता भारताचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि जे काही धार्मिक संबंध आहेत, आंतरसंबंध, ते देखील कसे आहेत? सलोख्याचे आहेत, देवाणघेवाणीचे आहेत, प्रगतीला हातभार लावणारे आहेत. त्याच्यानंतर अनेकत्ववाद. अनेकत्व हे समाजाचं अविभाज्य अंग आहे. पण अनेकत्वाचा सकारात्मकही परिणाम आहे आणि नकारात्मकही परिणाम आहे यांच्या आंतरसंबंधाचा. बऱ्याच वेळा काय होतं? समूहामध्ये संघर्ष निर्माण होतो आणि त्यामुळे अनेक वाईट गोष्टीही घडतात. बऱ्याचदा असं होतं. अहिंसावादी, हिंसावादी दोन्ही गोष्टी या अनेकत्ववादामुळे दिसून येतात. आंतरसंबंध काही बाबतीत चांगले आहेत, काही बाबतीत चांगले नाही. जेव्हा विघातक प्रवृत्तीवर डोकं काढते तेव्हा संघर्ष निर्माण होतो. पण जेव्हा विधायक प्रवृत्तीवर डोकं काढते तेव्हा मात्र हे संबंध प्रगतीकडे नेणारे असतात. तर अशा रीतीने भारतीय समाजाचं विविधतेने नटलेलं असं स्वरूप आहे, वैशिष्ट्यपूर्ण असं स्वरूप आहे. आणि आंतरसंबंधांचा जेव्हा आपण विचार करतो, मग जातीय दृष्टिकोनातून आंतरसंबंध, धार्मिक दृष्टिकोनातून आंतरसंबंध, कुटुंबाच्या दृष्टिकोनातून, अनेकत्ववादाच्या दृष्टिकोनातून हे आंतरसंबंधांचा चांगला आणि वाईट दोन्हीही परिणाम आपल्याला दिसून येतात. चांगले आणि वाईट दोन्ही आंतरसंबंध या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर अशा रीतीने 6व्या युनिटचा पहिला आणि दुसरा भाग या ठिकाणी आपला संपतो.
त्याच्यानंतरचं 6व्या युनिटचा जो तिसरा भाग आहे की भारतीय समाजामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, मग भारतीय समाजातील समस्या कोणत्या, तो भाग आपण उद्या अभ्यासणार आहोत. आज आपण इथेच थांबणार आहोत.